राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी 18 महिन्याच्या मागे भत्त्या संदर्भातील अत्यंत मोठी अपडेट समोर येत आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना 18 महिन्याचा DA थकबाकी लवकरच मिळणार. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची मोठी बातमी आहे. प्रदीर्घ काळानंतर 18 महिन्याच्या मागे भत्त्याची मोठी अपडेट आली आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार सरकार लवकरच 18 महिन्याच्या मागे भत्त्याच्या थकबाकीचे पैसे कर्मचाऱ्यांना वर्ग करणार आहे. सरकारने लोकसभेत 18 महिन्याच्या मागाई भत्त्याची ही माहिती दिली आहे. कोरोना महामारीच्या काळात कर्मचाऱ्यांचा मागाई भत्त्याचा फायदा सरकारला झाल्याचे सरकारने म्हटले होते. 48 लाख कर्मचारी आणि 68 लाखांहून अधिक पेन्शनधारकांना लवकरच मागाई भत्त्याची ही थकबाकी मिळू शकते. 3 हप्ते थांबवण्यात आले. सरकारने मागाई भत्त्याच्या 3 हप्त्यांवर बंदी घातली होती. जून 2021 ती पूर्ववत करण्यात आली. कर्मचाऱ्यांची मोठी मागणी, महागाई भत्ता हा त्यांचा हक्क आहे, त्यांचे पैसे अडवू नयेत अशी मागणी केंद्रीय कर्मचारी सातत्याने करीत आहेत. थकबाकीच्या मागणीसंदर्भात कर्मचाऱ्यांनी न्यायालयात अपीलसुद्धा केली होती. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने हा कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे, तो गोठवता येईल परंतु कायमस्वरूपी थांबवता येणार नाही असे सांगत सरकारला यावरती विचार करण्यास सांगितले होती. मित्रांनो, कोरोना काळामध्ये कर्मचाऱ्यांचा 18 महिन्याचा मागाई भत्ता गोठवण्यात आला होता. केंद्रीय कर्मचारी संघटना बऱ्याच दिवसांपासून सातत्याने सरकारकडे 18 महिन्याच्या थकबाकीची मागणी करीत आहेत. न्यायालयाने सुद्धा कर्मचाऱ्यांच्या बाजूने निकाल दिला आहे. निश्चितच कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही मोठी दिलासादायक बातमी आहे. अपेक्षा करूयात लवकरच कर्मचाऱ्यांना हे पैसे मिळतील.